आपल्या कृषी मंत्र्यांनी असं मध्ये जाहीर केलं होतं धनंजय मुंडे की दिवाळीपूर्वी पीक विमा योजनेची अग्रिम रक्कम ही शेतकऱ्याच्या खात्यात गेली नाही तर मी दिवाळी साजरी करणार नाही। मला तर काय ते नंतर दिसले नाही। दिवाळीमध्ये फटाक्यांचा आवाज ऐकू आला पण मुंडेंचा आवाज कुठे ऐकू नाही आला। त्यांनी कुठे फटाके वाजवले मला काही त्याची माहिती नाहीये। मग शेतकऱ्यांना पीक विमा योजनेची अग्रिम का होईना रक्कम मिळाली का, त्यांच्या खात्यात जमा झाली का, मिळाली असेल तर किती मिळाली, किती जणांना मिळाली, आणि जी काही माहिती आहे ते काही जणांची तर थट्टा झालेली आहे। 20-20 रुपयाचे चेक सुद्धा मिळालेले